नमस्कार. होम कुक रेसिपी चॅनलमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत. आजची आपली दिवाळी स्पेशल रेसिपी आहे चकलीची भाजणी. चकलीची भाजणी बाजारात विकत तर मिळतेच, पण घरी सुद्धा इझिली बनवू शकतो. या भाजणीची चकली खूप छान कुरकुरीत लागते. रेसिपीला सुरुवात करण्याआधी नेहमीप्रमाणे जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बघूया चकलीची भाजणी बनवायला लागणारे साहित्य. 4 कप तांदूळ. मी इथे सुरती कोलम तांदूळ घेतलेला आहे. चकली करता नेहमी जुना तांदूळ वापरावा. 1 कप चना डाळ, अर्धा कप उडीद डाळ, अर्धा कप मूग डाळ, अर्धा कप गहू. चकली भाजणीसाठी बिनसालाची उडीद आणि मूग डाळ घ्यायची. 1 कप जाड पोहे, अर्धा कप साबुदाणा, 2 मोठे चमचे धने, 1 मोठा चमचा जिरे आणि 1 मोठा चमचा बडीशेप. मी भाजणी करता सर्व साहित्य या कपाने घेतलेला आहे. चला तर कृतीकडे वळूया. भाजणी करण्याकरता सर्वप्रथम सर्व साहित्य निवडून घ्यायचे. यानंतर तिन्ही डाळी एकत्र करून आणि तांदूळ वेगळे 2-3 वेळा पाण्याने छान धुवून पूर्णपणे निथळून घ्यायचे. यानंतर डाळी तांदूळ सुती कापडावर पसरवून सावलीमध्ये दिवसभर सुकवून घ्यायचे किंवा पंख्याखाली 4-5 तास वाळवून घ्यायचे. तुम्ही उन्हामध्ये सुद्धा 1-2 तास ठेवून कडकडीत वाळवून घेऊ शकता. सुकत घातल्यानंतर मध्ये मध्ये 2-3 वेळा तांदूळ डाळीवर हात फिरवून घ्यायचा. तुम्हाला जर वेळ नसेल तर सर्व डाळी न धुता पावडर काढण्यासाठी ओल्या कापडाने पुसून घेऊ शकता. डाळी तांदूळ कडकडीत वाळवल्यानंतर सर्व साहित्य भाजून घ्यायचे. सर्वप्रथम कढईमध्ये तांदूळ घालून तांदूळ सतत हलवत कमी मध्यम आचेवर 5 मिनिटं भाजूया. तांदूळाचा दाणा दाताखाली चावून बघा. कुरकुरीत लागला म्हणजे समजायचे तांदूळ चांगले भाजले गेले. तांदूळ छान भाजून झाले की एका परातमध्ये काढायचे. नंतर कढईमध्ये डाळी भाजून घ्यायचे. मी इथे सर्व डाळी एकत्र घेतल्यामुळे कमी मध्यम आचेवर 10 मिनिटं भाजूया. सतत हलवत सोनेरी रंग येईपर्यंत भाजूया. जर साहित्य जास्त भाजले गेले तर चकली काळी पडून कडसर लागते. बघा आता डाळी छान सोनेरी रंगावर भाजून खमंग वास यायला लागलाय. आता परातमध्ये काढून कढईमध्ये गहू घालूया. गहू सुद्धा कमी आचेवर 4 ते 5 मिनिटं भाजूया. गहू भाजून झाले की परातमध्ये काढून कढईमध्ये साबुदाणा घालायचा. साबुदाणा सुद्धा 4 ते 5 मिनिटं कमी मध्यम आचेवर भाजायचा. साबुदाणा छान भाजून फुलला की परातमध्ये काढायचा. नंतर पोहे घालून पोहे सुद्धा 4 ते 5 मिनिटं कमी मध्यम आचेवर भाजून घ्यायचे. पोहे छान भाजून झाल्यावर परातमध्ये काढून कढईमध्ये धणे जिरे बडीशेप घालून कमी आचेवर 1 मिनिट भाजूया. भाजणी करायला थोडे कष्ट पडतात, पण घरगुती भाजणीची चकली खूप छान लागते. शेवटी धणे जिरे बडीशेप छान भाजून झाले की गॅस बंद करून सर्व साहित्य छान एकत्र करून घ्यायचे. बघा चकलीची भाजणी तयार आहे. पूर्णपणे थंड झाले की गिरणीतून बारीक दळून आणायचे. भाजणी दळून आणल्यानंतर भाजणीचं पीठ एका हवाबंद डब्यात भरून ठेवा. 2-3 महिने टिकते. तुम्ही ही भाजणी नक्की करून बघा. धन्यवाद.